हेलो स्टूडेंट्स, या वीडियो मध्ये आपण का स्ट्रेट लाइन चैप्टर वरती काही एग्जांपल सॉल्व करणार आहोत। तर एग्जांपल काय आहे पा, फाइंड द कंबाइंड इक्वेशन ऑफ पेयर ऑफ लाइन्स पासिंग थ्रू ओरिजिन एंड परपेंडिकुलर टू द लाइन्स रिप्रेजेंटेड बाय फॉलोइंग इक्वेशन। म्हणजे ओरिजिनमधून पास होणाऱ्या लाईनचं इक्वेशन फाइंड करायचं आहे, आणि ते जे इक्वेशन आहे ते इक्वेशन या लाईनपासून, या ज्या दोन लाईन दिले जॉईंट इक्वेशन दिलेलं आहे यांच्यापासून ज्या लाईन बनणार आहेत किंवा यांच्यापासून ज्या सेपरेट लाईन येणार आहेत त्या लाईन्सला परपेंडिक्युलर आहे। तर आपण एक डायग्रॅमकडून समजून घेऊया। डायग्रॅमवरून हा समजा एक्स वाय ॲक्सिस आहे, हा झाला एक्स आणि हा वाय ॲक्सिस। आता आपणाला इक्वेशन फाइंड करायचं आहे या ओरिजिनमधून पास होणाऱ्या लाईनचं। ही एक लाईन आहे, या लाईनचं इक्वेशन फाईंड करायचं आहे। मग मी या लाईनला नाव दिली एल एम। या लाईनचं इक्वेशन फाईंड करायचं आहे आणि कंडिशन काय आहे, या लाईन ओरिजिनमधून पास होत आहेत की ओरिजिनमधून गेले आहेत, आणि सेकंड कंडिशन अँड परपेंडिक्युलर टू लाईन्स रिप्रेझेंटेड बाय दिस इक्वेशन। म्हणजे हे जे इक्वेशन आहे हे इक्वेशन ज्या लाईनला रिप्रेझेंट करते आपण त्या लाईन ड्रॉ करूयात। शेअर लाईन आहेत समजा त्या, ओके, आणि यांना नावं दिलं मी पी आणि ही लाईन आहे क्यू। ओके, मग या दोन्ही इथं परपेंडिक्युलर आहेत। मग आता याचं इक्वेशन कसं फाईंड करायचं आहे पा, जर आता मला या लाईनचं पी आणि क्यू या दोन लाईनचे इक्वेशन्स माहीत असणार आहे, मग त्याच्यावर मी त्यांचे स्लोप फाईंड केले। मग समजा पीचा स्लोप आलेला आहे, पीचा स्लोप आहे एम वन, तर पी लाईन ही एल लाईनला परपेंडिक्युलर आहे, म्हणजे लाईन एलचा स्लोप काय आला, मायनस वन अपॉन एम वन। दोन्ही लाईन परपेंडिक्युलर आहेत। आता या क्यू लाईनचा स्लोप जर एम टू असेल तर एम लाईनचा स्लोप काय येईल, मायनस वन अपॉन एम टू। क्यू आणि एम या दोन लाईन परपेंडिक्युलर आहेत। ओके, मग याच्यावरून मला ओरिजिनमधून पास होणाऱ्या दोन्ही लाईनचे इक्वेशन्स मिळतील। ते इक्वेशन्स काय असणार आहेत, एल लाईनचं इक्वेशन असेल वाय इज इक्वल टू मायनस वन अपॉन एम वन एक्स, आणि हे एल लाईनचं इक्वेशन झालं, आणि एम लाईनचं इक्वेशन अँड वाय इज इक्वल टू मायनस वन अपॉन एम टू एक्स, हे झालेलं आहे एम लाईनचं इक्वेशन। आता मी यांच्या या इक्वेशनच्या टर्म अरेंज करून एक इक्वेशन तयार करतो। दोन्ही इक्वेशनच्या टर्म्स अरेंज करायच्या, फर्स्ट इक्वेशनवरून काय येईल तर आय एम आय त्याची साईड चेंज करा, एम वन वाय इज इक्वल टू मायनस एक्स, अँड सेकेंड इक्वेशनवरून
एम टू वाई इज इक्वल टू माइनस एक्स. ओके, आता टर्म अरेंज करून घेतले मी, तर काय लिहिता येते, देअरफोर एक्स प्लस एम वन वाय इज इक्वल टू झिरो अँड एक्स प्लस एम टू वाय इज इक्वल टू झिरो. हे दोन इक्वेशन मिळालेले आहेत मला, सेपरेट इक्वेशन मिळालेले आहेत. आणि हे कोणते इक्वेशन्स आहेत, ओरिजिनमधून पास होणारे, ओरिजिनमधून पास होणाऱ्या लाईनचे इक्वेशन्स आहेत. या ग्रीन लाईन ज्या दिसत आहेत त्या लाईनचे इक्वेशन आहेत. पण विचारलं आहे काय तुम्हाला, त्या लाईनचे कंबाईन इक्वेशन फाईंड करायचे आहेत. म्हणजे मी इथं सेपरेट इक्वेशन फाईंड केले, आता कंबाईन इक्वेशन बघूयात काय येत आहेत. मग यांचे कंबाईन इक्वेशन येतील एक्स प्लस एम वन वाय इंटू एक्स प्लस एम टू वाय इज इक्वल टू झिरो. या दोन्ही ब्रॅकेटचा प्रोडक्ट मी घेतला तर तो प्रोडक्ट येतो आहे एक्स स्क्वेअर प्लस एम वन प्लस एम टू वाय, सॉरी एम वन प्लस एम टू एक्स वाय प्लस एम वन इंटू एम टू वाय स्क्वेअर इक्वल टू झिरो. मग हे जे एम वन आणि एम टू आहेत, एम वन प्लस एम टू हे जे गिवन इक्वेशन आहे त्याच्याशी, त्याच्यामधून या व्हॅल्यूज लिहायच्या, मायनस टू एच अपॉन बी. एम वन प्लस एम टू आहे मायनस टू एच अपॉन बी, आणि एम वन इंटू एम टू हा काय असतो, ए अपॉन बी. या व्हॅल्यू त्या इक्वेशनमधून बघा काय येत आहेत, हे जे गिवन दिलेलं इक्वेशन आहे इथं क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे, याच्यामधून फाईंड करायच्या आणि इथं सबस्टिट्यूट करा तुमचा अँसर. ओके, या मेथडने सॉल्व करायचं आहे, बघूयात. आता आपण हे रब करतो, सोल्युशन लिहितो याचं. इक्वेशन काय दिलं आहे, फाईव्ह एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स वाय प्लस थ्री वाय स्क्वेअर इक्वल टू झिरो. फर्स्ट इक्वेशन पाहायचं, हे बा, फाईव्ह एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स वाय प्लस थ्री वाय स्क्वेअर इक्वल टू झिरो. ओके, मग मी लिहिला लेट एम वन अँड एम टू आर स्लोप्स ऑफ लाईन्स रिप्रेझेंटेड बाय जे इक्वेशन्स गिवन होतं, इक्वेशन काय होतं, फाईव्ह एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स वाय प्लस थ्री वाय स्क्वेअर इज इक्वल टू झिरो. मग याच्यावरून देअरफोर एम वन प्लस एम टू इज इक्वल टू मायनस टू एच अपॉन बी. मग या इक्वेशनला स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर करा आणि किंवा ते लिहूयात पहिलं. कंपेअर फाईव्ह एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स वाय प्लस थ्री वाय स्क्वेअर इक्वल टू झिरो विथ एक्स स्क्वेअर प्लस टू एच एक्स वाय प्लस बी वाय स्क्वेअर इज इक्वल टू झिरो.
याच्याशी कंपेयर करून देअरफोर जे व्हॅल्यूज येत आहेत त्या लिहूयात. देअरफोर ए इज इक्वल टू ए किती येतो आहे 5, बी इज इक्वल टू ट्वाइस एच इज इक्वल टू माइनस 8. आफ्टर दैट बी इज इक्वल टू 3. आणि आता आपण ते स्लोपचं ॲडिशन आणि मल्टिप्लिकेशन करूयात. देअरफोर M1 प्लस M2 इज इक्वल टू माइनस 2h अपॉन बी इज इक्वल टू माइनस इंटू 2h ची व्हॅल्यू काय माइनस 8 अपॉन बी इज 3. देअरफोर M1 प्लस M2 इज इक्वल टू 8 अपॉन 3. स्लोपचं ॲडिशन मिळालेलं आहे. आता मल्टिप्लिकेशन बघूयात. अँड M1 इंटू M2 इज इक्वल टू ए अपॉन बी. आणि ए आणि बी काय आहेत, ए इज 5 बी इज 3. देअरफोर इज इक्वल टू 5 अपॉन 3. ओके, नाउ रिक्वायर्ड लाईन्स आर परपेंडिक्युलर टू गिवन लाईन्स. आता ज्या रिक्वायर्ड लाईन आहेत आपण त्या डायग्राममध्ये बघितलेलं होतं त्याच्यावरून. नाउ रिक्वायर्ड लाईन्स आर परपेंडिक्युलर टू गिवन लाईन्स. मग त्यांच्या स्लोपमध्ये काय रिलेशन असतं, तर देअरफोर देअर स्लोप्स आर मायनस 1 अपॉन M1 अँड मायनस 1 अपॉन M2. त्यांच्या स्लोप्समध्ये हा स्लोपचा प्रोडक्ट हा मायनस 1 असतो म्हणून हे रिलेशन आलेलं आहे. म्हणजे आपल्याला लाईन फाईंड करायचे आहेत, त्यांचे स्लोप्स आलेले आहेत मायनस 1 अपॉन M1 अँड मायनस 1 अपॉन M2. मग या स्लोपवरून आणि ते इक्वेशन्स ओरिजिनमधून पास होत आहेत बरोबर, ते पण लिहूयात. अँड रिक्वायर्ड लाईन्स पास थ्रू द ओरिजिन. स्लोप माहीत आहे आणि ओरिजिनमधून पास होतात हे माहीत आहे, म्हणजे त्या लाईनचं इक्वेशन काय येत आहे, तर ते इक्वेशन लिहूयात. देअरफोर देअर इक्वेशन्स आर y इज इक्वल टू मायनस 1 अपॉन M1x and y is equal to minus 1 upon m2x. आता इथे टर्म अरेंज करून लिहायच्या. देअरफोर m1y is equal to minus x and m2y is equal to minus x. देअरफोर x प्लस M1y इज इक्वल टू 0 अँड x प्लस M2y इज इक्वल टू 0. आता या दोन इक्वेशनवरून सेपरेट इक्वेशन्स मिळालेले आहेत, तर या इक्वेशन्सवरून कंबाईन इक्वेशन फाईंड करायचं आहे. देअरफोर देअर कंबाईन इक्वेशन इज देअर combined equation is
कंबाइन इक्वेशन से या तो कौन सा प्रोडक्ट करावा लगे एक्स प्लस एम वन वाई एक्स प्लस एम टू वाई इज इक्वल टू जीरो आणि या दोन ब्रॅकेटचा प्रोडक्ट होमोजिनियस इक्वेशन ऑफ डिग्री टू येतो बरोबर म्हणजे ते इक्वेशन काय असणार आहे एक्स स्क्वेअर प्लस एम वन प्लस एम टू एक्स वाय प्लस एम वन इंटू एम टू वाय स्क्वेअर इक्वल टू झिरो आणि या दोन्ही व्हॅल्यूज मी फाईंड केलेले आहेत एम वन प्लस एम टू आणि एम वन इंटू एम टू ह्या काय आहेत एम वन प्लस एम टू आहे एट अपॉन थ्री आणि एम वन इंटू एम टू आहे फाईव्ह अपॉन थ्री या व्हॅल्यूज लिहा इथं देअरफोर एक्स स्क्वेअर प्लस एट अपॉन थ्री एक्स वाय प्लस एम वन इंटू एम टू हे आहे फाईव्ह अपॉन थ्री वाय स्क्वेअर इक्वल टू झिरो आणि आता याला थ्री ने मल्टीप्लाय करा थ्री ने मल्टीप्लाय करून जे इक्वेशन येतं ते आपलं जॉईंट इक्वेशन असणार आहे देअरफोर थ्री एक्स स्क्वेअर प्लस एट एक्स वाय प्लस फाईव्ह वाय स्क्वेअर इज इक्वल टू झिरो इज अवर जॉईंट इक्वेशन याचा स्क्रीनशॉट घ्या स्क्रीनशॉट घ्यायचा आणि लिहानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण ओके नेक्स्ट दिलेला आहे फाईव्ह एक्स स्क्वेअर प्लस टू एक्स वाय मायनस थ्री वाय स्क्वेअर फाईव्ह एक्स स्क्वेअर प्लस टू एक्स वाय मायनस थ्री वाय स्क्वेअर इज इक्वल टू झिरो तर याच्यासाठी सेम प्रोसिजर म्हणजे क्वेश्चन तोच आहे त्यामधला दुसरा आहे हा कंबाईन इक्वेशन फाइंड करायचं आहे फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू ओरिजिन अँड परपेंडिक्युलर टू द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय फॉलोइंग इक्वेशन ओके मग फर्स्ट इक्वेशन कम्पेअर करा स्टँडर्ड इक्वेशन बरोबर सोल्यूशन कम्पेअर फाईव्ह एक्स स्क्वेअर प्लस टू एक्स वाय मायनस थ्री वाय स्क्वेअर इज इक्वल टू झिरो विथ एक्स स्क्वेअर प्लस टू एच एक्स वाय प्लस बी वाय स्क्वेअर इज इक्वल टू झिरो देअरफोर ए इज इक्वल टू फाईव्ह टू एच इज इक्वल टू टू b equals to minus 3 आता इथं लिहिलं मी let m1 and m2 be
slopes of lines represented by lines represented by 5x square जे equation दिलेला है थे 5x square plus 2xy minus 3y square is equal to 0 आणि याच्यावरून त्यांच्या स्लोप्स मध्ये काय रिलेशन असते तर m1 plus m2 is equal to minus 2h upon b आणि 2h किती दिलेला आहे minus 2 upon b is minus 3 म्हणजे काय येईल 2 upon 3 plus a 2 upon 3 पॉझिटिव मध्ये येणार आणि m1 into m2 is equal to a upon b म्हणजे हा आला 5 upon minus 3 म्हणजे काय minus 5 upon 3 ओके आता या ज्या आपल्याला लाइन्स पाहिजे त्यांचे स्लोप काय असतील हे ज्या दिलेले गिवन लाइन आहेत त्यांचे स्लोप m1 आणि m2 आहेत मग या लाईनला परपेंडिक्युलर असणारी लाईनचे स्लोप काय असणार आहेत मेल नाऊ रिक्वायर्ड लाइन्स आर परपेंडिक्युलर टू गिवन लाइन्स Therefore, their slopes are minus 1 upon m1 and minus 1 upon m2. हे स्लोप आलेले आहेत त्यांचे मग हे स्लोप असतील तर त्यांचे इक्वेशन्स काय असतील आणि हे ओरिजिन मधून पास होत आहेत एंड Required lines pass through the origin. Therefore, their equations are y is equal to minus 1 upon m1 x and y is equal to minus 1 upon m2 x value substitute करा term arrange करूं लिए याद पहला m1 y equal to x and minus x है and m2 y equals to minus x therefore x plus m1 y is equal to 0 and x plus m2y is equal to 0 आता यांचं कंबाइन इक्वेशन देयर कंबाइन इक्वेशन इज या दोघांचं प्रोडक्ट घ्या x plus m1y into x plus m2y is equal to 0 therefore a product is x square plus m1 plus m2y xy m1 plus m2 xy plus m1 into m2 y square equal to 0 the value substitute karu yad m1 plus m2 ka hai x square प्लस m1 प्लस m2 2 अपॉन 3 आहे बहुतेक m1 प्लस m2 2 अपॉन 3 आणि m1 इंटू m2 मायनस 5 अपॉन 3 2 अपॉन 3xy मायनस 5 अपॉन 3y स्क्वेअर इज इक्वल टू 0 3 ने मल्टीप्लाय करा हे येईल 3x स्क्वेअर प्लस 2xy minus 5 y square equal to 0 here is the required equation
ओके आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. हा स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. ओके हा स्क्रीनशॉट घ्या. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. ओके नेक्स्ट क्वेश्चन आहे फाइंड के इफ द सम ऑफ स्लोप्स of the lines represented by x square plus kxy minus 3y square is equal to 0 is twice their product हा क्वेश्चन आहे काय. फाइंड के इफ सम ऑफ स्लोप्स ऑफ द लाइन्स रिप्रेझेंटेड बाय एक्स स्क्वेअर प्लस के एक्स वाय मायनस थ्री वाय स्क्वेअर इक्वल टू झिरो इज ट्वाइस देअर प्रोडक्ट. आता इथं स्लोपमध्ये एक रिलेशन दिलेला आहे आणि त्या रिलेशनवरून के ची व्हॅल्यू फाईंड करायची. मग समजा सोल्यूशन हे जे इक्वेशन आहे हे इक्वेशन स्टँडर्ड फॉर्म बरोबर कंपेअर केलं तर ए बी सी काय येतील त्या अगोदर आपण एम वन आणि एम टू जे स्लोप्स आहेत ते घेऊयात. लेट एम वन अँड एम टू बी स्लोप्स ऑफ द लाईन्स represented by this equation x square plus kxy minus 3y square is equal to 0. ओके मग याच्यावरून एम वन प्लस एम टू आणि एम वन इंटू एम टू हे किती येत आहेत बघायचे. मग त्यासाठी आपल्याला पाहिजे ए टू एच आणि बी या व्हॅल्यूज पाहिजेत. हिअर ए इक्वल्स टू वन, टू एच इज इक्वल टू के अँड बी इज इक्वल टू मायनस थ्री. ओके मग देअरफोर एम वन प्लस एम टू इज इक्वल टू एम वन प्लस एम टू किती येतो आहे तर मायनस टू एच अपॉन बी आणि मायनस टू एच म्हणजे किती येईल मायनस के अपॉन बी किती आहे मायनस थ्री. मायनस मायनस आहे म्हणजे प्लस येईल ते. मग देअरफोर एम वन प्लस एम टू इज इक्वल टू के अपॉन थ्री. हा स्लोप आला ॲडिशन आलं स्लोपचं. आता प्रोडक्ट काय येतो आहे अँड एम वन इंटू एम टू इज इक्वल टू ए अपॉन बी. ए वन आहे आणि बी
-3 म्हणजेस काय m1 इंटू m2 इज इक्वल टू -1/3 हा प्रोडक्ट आला. आता यांच्यामध्ये रिलेशन दिलेला आहे, हे रिलेशन काय आहे क्वेश्चन मध्ये बघूयात. सम ऑफ स्लोप ऑफ लाईन्स इज ट्वाइस देअर प्रोडक्ट, म्हणजे सम आहे ते प्रोडक्टच्या डबल आहे, बरोबर. मग गिवन कंडिशन फ्रॉम गिवन कंडिशन, कंडिशन काय आहे, सम ऑफ स्लोप्स इज ट्वाइस देअर प्रोडक्ट, म्हणजे काय, तर m1 + m2 ही सम झाली, इज ट्वाइस देअर प्रोडक्ट m1 × m2. मग m1 + m2 काय आहे, k/3 इज इक्वल टू 2 × m1 × m2 -1/3. ओके, मग देअरफोर k/3 इज इक्वल टू -2/3. क्षेत्रे आणि 3 कॅन्सल झाले, k = 2 आला. देअरफोर k = -2. के ची व्हॅल्यू फाईंड केलेली, याचं स्क्रीनशॉट घ्या. ओके, हा स्क्रीनशॉट घ्या. आपण एक लास्ट क्वेश्चन बघूयात. याच प्रकारचे क्वेश्चन आहेत, बाकी ते सॉल्व करा तुम्ही. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. फाइंड द कंडिशन दॅट फाइंड द condition that the find the condition that the line 4x + 5y is equal to 0 coincide with coincides with one of the line given by ax² + 2hxy + by² is equal to 0. ओके, आता कंडिशन कोणती येते मिळते ती बघायची आहे आपल्याला कशासाठी. तर 4x + 5y = 0 ही जी लाईन आहे ती लाईन हे होमोजिनियस इक्वेशन आहे. हे इक्वेशन ज्या लाईन रिप्रेझेंट करते त्यापैकी एका लाईनला कोइनसाइड आहे, तर कंडिशन काय येते ते बघायचं आहे आपल्याला. ओके, कोइनसाइड म्हणजे काय, त्यांचे स्लोप सेम असतात, कोइनसाइड लाईनचे स्लोप सेम असतात आहे, बरोबर. मग आपण ॲन्सर बघूया त्याचा. आणि परपेंडिक्युलरचे स्लोपचा प्रोडक्ट -1 असतो, सोल्यूशन तर हे जे इक्वेशन दिलेलं आहे मी यांचे स्लोप्स घेतले, लेट m1 and m2 बी द स्लोप्स ऑफ गिवन लाईन्स बी द
slopes of lines given by this equation, given by ax square plus 2hxy plus by square is equal to 0. Therefore, m1 plus m2 is equal to minus 2h upon b, and m1 into m2 is equal to a upon b. The given that the line is coincide with one of the line, बरोबर म्हणजे ते लिहितो, गिवन दॅट द लाईन, कोणती लाईन, 4x प्लस 5y इक्वल टू 0, 4x प्लस 5y इक्वल टू 0 कोइन्साइड्स विथ one of the lines its slope is, real line चा slope काय येईल, its slope is minus 4 upon 5. slope काय असतो, minus coefficient of x upon coefficient of y, मग काय आला, मायनस 4 अपॉन 5. आणि लाईन कोइनसाईड असल्यामुळे त्यातल्या एका लाईनचा स्लोप, म्हणजे जो आपण एम वन किंवा एम टू घेतला आहे, तो मायनस 4 अपॉन 5 असणार आहे. मग समजा लेट एम वन मी घेतला मायनस 4 अपॉन 5, ओके. मग ही जी व्हॅल्यू आहे ती एम वन प्लस एम टू आणि एम वन इंटू एम टू आहे, त्याच्यामध्ये सबस्टिट्यूट करा. देअरफोर minus 4 upon 5 plus m2 is equal to minus 2h upon b. minus 2h upon b आलेला होता. आणि हे सॉल्व करूयात, मग इथं येईल आणि दुसरा काय येणार आहे, minus 4 upon 5 इंटू एम टू इज इक्वल टू ए अपॉन बी. मी दोन्ही साईडचे लिहून घेतलेले आहेत. देअरफोर एम टू इज इक्वल, याची साईड चेंज करून घ्या, तर हा येईल 4 अपॉन 5 मायनस 2 एच अपॉन बी, अँड याच्यामध्ये येईल एम टू इज इक्वल टू, हा मल्टीप्लाय तो साईड चेंज केली की डिवाईड होईल, आणि डिवाईड म्हणजे काय, रेसिप्रोकलने मल्टीप्लाय करायचं, म्हणजेच हे होईल मायनस 5a अपॉन 4b, मायनस 5a अपॉन 4b. आता हे जे दोन दिसत आहेत, हे इक्वेशन आणि हे इक्वेशन, यांच्या लेफ्ट हँड साईड सेम आहेत, म्हणजे राईट हँड साईड सेम येतील, म्हणजे ते इक्वेट करूयात. देअरफोर इक्वेटिंग देन देअरफोर 4 अपॉन 5 मायनस 2h अपॉन b इज इक्वल टू मायनस 5a अपॉन 4b. देअरफोर यांचा डिनॉमिनेटर काढून टाकूयात, मग त्यासाठी काय करावं लागेल, एलसीएम बघा, 420 आहे, ओके. मग तो 20 येण्यासाठी काय करावं लागेल, याला 4 ने मल्टीप्लाय करावं लागेल. इथं आला हा 60 अपॉन 20 मायनस बीने, 4b ने, म्हणजे 20b आला पाहिजे इथं, इथं 60b मायनस 40
एच फोर्टी एच अपॉन ट्वेंटी बी इज इक्वल टू माइनस ट्वेंटी फाइव ए अपॉन ट्वेंटी बी। मैं यांचा डिनॉमिनेटर सेम करून घेतला, तर डिनॉमिनेटर सेम केला की तो कॅन्सल होऊन येईल काय, सिक्सटीन बी मायनस फोर्टी एच इज इक्वल टू मायनस ट्वेंटी फाइव ए। सिक्सटी बी मायनस फोर्टी एच इज इक्वल टू मायनस ट्वेंटी फाइव ए ही कंडिशन आलेली आहे, म्हणजेच काय, देअरफोर ट्वेंटी फाइव ए मायनस फोर्टी एच प्लस सिक्सटीन बी टर्म्स अरेंज केल्या इज इक्वल टू फोर्टी इज द रिक्वायर्ड कंडिशन, इज द रिक्वायर्ड कंडिशन। ही कंडिशन मिळते इथं, ओके स्क्रीनशॉट घ्या याचा। आता आपण बाकी राहिलेला पार्ट आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात, ओके।